नमस्कार, ज्योतिष परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण केशरी दूध मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत। रंग आणि चव दोन्हीही परफेक्ट होण्यासाठी दूध मसाल्यामध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स वापरायचे आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। तो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा। यामध्ये जी कृती सांगितलेली आहे त्यामध्ये दूध मसाला बनवून ठेवू शकतो आपण आणि हा मसाला एक महिनाभर छान टिकतो सुद्धा। त्याचबरोबर दूध मसाल्यापासून दूध असं परफेक्ट कसं तयार करायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। तर हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा। तर चला आता आपण कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी बदाम 1 वाटी, काजू 1 वाटी, पिस्ते अर्धी वाटी घेतलेले आहेत। त्याचसोबत आपल्याला घ्यायचं आहे या ठिकाणी केशर आणि टेस्ट आणि कलर चांगला येतो। त्याचबरोबर वेलच्या घेतलेल्या आहेत, ते 10 ते 15 वेलच्या घेतलेल्या आहेत। त्याचसोबत आपल्याला जायफळ पूड घ्यायची आहे। तर या ठिकाणी मी 1 जायफळ फोडून त्याची पूड करून घेतलेली आहे आणि या सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। आता आपण कृतीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण दूध मसाला बनवून घेऊया। तर त्यासाठी एका पॅनमध्ये आपण बदाम, काजू आणि पिस्ते घ्यायचे आहेत। आपल्याला हे रोस्ट करायचं आहे। तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे रोस्ट करायचं आहे। अशा प्रकारे आपण रोस्ट करून मसाला बनवला तर तो मसाला जास्त काळ चांगला टिकतो आणि टेस्टही खूप सुंदर येते। तर या ठिकाणी मी वेलची सुद्धा घातलेली आहे। वेलची सुद्धा आपण याच बदाम काजू बरोबर भाजून घ्यायची आहे। वेलची भाजल्यामुळे व्यवस्थित ग्राइंड होते, एकदम बारीक होते। तर त्यासाठी आपण आता हे सर्व मीडियम गॅसवरती भाजून घेणार। 2-3 मिनिटांसाठी आपल्याला हे मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आता 2-3 मिनिटं झालेली आहेत। हलकासा क्रंच आलेला आहे आपल्या ड्रायफ्रूट्सला। तर आता आपण हे काढून घेणार आहोत आणि थंड करून घ्यायचं आहे। आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया। त्यानंतरच आपण याला ग्राइंड करून घ्यायचं आहे। तर 1-2 मिनिटांमध्ये सगळं काही व्यवस्थित साहित्य आपलं भाजलेलं थंड होऊन जाईल। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला ग्राइंड करणार आहोत। तर सुरुवातीला आपल्याला एकदम जाडसर वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटायचं नाही आहे। तर सुरुवातीला आपण वाटताना पल्स मोडवरतीच बारीक करणार आहोत, कारण आपल्याला थोडेसे तुकडे याच्यामध्ये शिल्लक ठेवायचे आहेत, म्हणजे जाडसरच वाटून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण केशर घालणार आहोत। तर पाव चमचा केशर मी या ठिकाणी घातलेले आहे आणि अर्धा चमचा आपण जायफळ पूड याच्यामध्ये घालायची आहे। आता हे सर्व साहित्य आपण सुरुवातीला जाडसर वाटून घ्यायचं आहे। तर याला आपण पल्स मोडवरतीच वाटून घेऊया। तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण अशा प्रकारे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे। तर यामध्ये ड्रायफ्रूटचे कण शिल्लक राहिलेले आपल्याला दिसत आहेत। तर याच्यातलं आपलं 5 ते 6 चमचे आपण हे काढून बाजूला ठेवायचं आहे आणि उरलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत। तर तुम्ही पाहू शकताय परत एकदा मी मिक्सरला छान बारीकसं वाटण करून घेतलेलं आहे। अशा प्रकारे पावडर ह्याची झाली पाहिजे, या प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे। आता जाडसर काढून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आणि बारीक वाटलेले ड्रायफ्रूट्स आपण एकत्र करूया। तर जे कण आपले शिल्लक राहतात काजू बदामचे ते दुधामध्ये आपल्या दूध पिताना आपल्या दाताखाली येतात तेव्हा खूप सुंदर लागतात। तर त्यासाठी आपण हे सुरुवातीला अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे। आता हा मसाला आपला तयार आहे, हा केशरी दूध मसाला आपला तयार आहे। तर याला आपण एका बरणीमध्ये भरून ठेवू शकतो, म्हणजे थंड करून आपण एका काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकतो। तर हा मसाला 6 महिने छान टिकतो आणि आपण याच्यापासून कधीही मसाला दूध किंवा केशरी दूध बनवू शकतो। तर आता आपण एका बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवूया। आता याच मसाल्यापासून आपल्याला मसाला दूध कसं तयार करायचं ते पाहणार आहोत।
तर मसाला दूध बनवण्यासाठी एका कढईमध्ये आपण अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. दुधाला आपण 5 मिनटं असंच उकळत ठेवणार आहोत, म्हणजे त्याला दाटसरपणा येतो. तर आता गॅस चालू करूया आणि एक 5 मिनटं आपण याला उकळवून घेऊया. तर या ठिकाणी दूध उकळवतानाच आपण यामध्ये अर्धी वाटी एवढी साखर घालायची आहे, म्हणजे साखरसुद्धा दुधाबरोबर उकळली जाते, म्हणजे मिक्स होते आणि विरघळली जाते. तर याला अशा प्रकारे ढवळून आपण 5 मिनटं आटवून घ्यायचं आहे. आता 5 मिनटं झालेली आहेत. आपण पाहू शकता अशा प्रकारे दूध छान उकळलेलं आहे आणि साखरसुद्धा मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण जो केशरी दूध मसाला बनवून ठेवला होता तो घालायचा आहे. तर या ठिकाणी अर्धा लिटर दुधासाठी मी 2 ते 3 मोठे चमचे, म्हणजे 2 ते 3 टेबलस्पून एवढा मसाला घालणार आहे. आता मसाला मिक्स करून परत एकदा आपण याला उकळी काढायची आहे. मसाला दुधाला पिवळा कलर येण्यासाठी आपण या ठिकाणी फूड कलर यूज करणार आहोत. तर त्यासाठी मी येलो कलर वापरणार आहे. येलो जेल कलर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 1 चमच्यामध्ये आपण 1 थेंबच घेतलेला आहे. तर 1 थेंब एवढाच कलर आपल्याला बस होतो, किंवा जर रंग आला नाही तर तुम्ही या ठिकाणी परत एखादा ड्रॉप कलर याच्यामध्ये मिक्स करू शकता. तर अशा प्रकारे 2 ड्रॉप जेल कलर घातल्यानंतर आपल्या दुधाला सुंदर असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आपलं हे मसाला दूध आता तयार आहे आणि आपण याला चांदीच्या भांड्यामध्ये काढणार आहोत, कारण कोजागिरी पौर्णिमेला शक्यतो चांदीच्या भांड्यातूनच दूध पिण्याची प्रथा आहे. तर त्यासाठी मी चांदीचा तांब्या या ठिकाणी घेतलेला आहे आणि यामध्ये आपण आता मसाला दूध काढणार आहोत. तर चांदी ही शरीराला शुद्ध करते, आपली इम्युनिटी सिस्टम चांगली करते. त्याचसोबत चांदीचे सर्व गुणधर्म या दुधामध्ये उतरतात आणि त्या दुधामधूनच आपल्या शरीरामध्ये सुद्धा उतरतात. त्यासाठी आपण अशा प्रकारे गरम दूध चांदीच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे आणि याचा आपल्या चंद्राला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे चंद्राच्या सावलीमध्ये आपण हे दूध ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपण हे घ्यायचं आहे. तर ही आपली परंपरा आहे, प्रथा आहे आणि या प्रकारे आपण आता अशा चांदीच्या भांड्यामध्ये दूध काढलेलं आहे आणि आता आपण चंद्राला याचा नैवेद्य दाखवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सुंदर रंग आलेला आहे, टेस्टही तितकीच सुंदर येते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. त्याचसोबत आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर यावेळी कोजागिरी पौर्णिमेला अशा प्रकारे दूध बनवून मस्तपैकी फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थँक्यू फॉर वॉचिंग अँड बाय बाय.